बाळासाहेब भागवत पाटील महामार्ग सुरक्षा पथक शाळेचं सर्व जनतेला माझे आव्हान आहे की कन्नड घाटात खूप मोठ्या प्रमाणात दरड कोसळलेले आहे. तरी कृपा करून नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी कन्नड घाटात त्यांना जर औरंगाबाद जायचं असेल तर त्यांनी नांदगाव मार्गे जावे आणि औरंगाबादकडून जर यायचं असेल तर त्यांनी जळगाव मार्गे यावे. ही सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे.